सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवलीत मंगळवारच्या आठवडा बाजारा दिवशी अचानक पाऊस बरसला। यामुळे व्यापारी ग्राहकांची धांदल उडाल्याचं पाहायला मिळालं। पावसामुळे आम्ही छत्री वगैरे काय आणलेली नव्हती। बाजारात कसं पाऊस पडेल असं काय वाटलं नव्हतं। बाजाराचा दिवस आहे, आज मंगळवार आहे, तर त्याच्यामुळे आता सगळं आम्ही परत शेतकऱ्यांच्या सगळी लाकडाची कामं, गवताची कामं सगळी अपुरी राहिलेली सगळी अचानक पाऊस मिळाल्यामुळे या कोकणामध्ये जागोजागी पाऊस पडला असे चित्र दिसते सगळीकडे आता। आणि आता परत सगळी दुकानं बाजार असल्यामुळे दुकानं सगळी झाकली गेली, म्हणजे बाजार घ्यायचा असा विचार पडला आहे। त्याच्यामुळे असल्यामुळे आता विचार झालं आहे सगळं। कणकवलीत अचानकपणे पावसाला सुरुवात झाली आहे। हवामान खात्याने अंदाज वर्तवला होता की पाऊस पडण्याची शक्यता आहे। आपण बघतोय की महामार्गावर देखील आता पावसाची शर्यत, तसेच कणकवली शहरात देखील आज मंगळवारचा बाजार आहे। बाजाराच्या दिवशी बघतोय आपण हा पाऊस पडतो आणि पावसामुळे व्यापाऱ्यांची असेल इथे नागरिकांची असेल दाणादाण उडत आहे। प्रत्येकजण आपला जो व्यापाराचा व्यवसाय आहे तो झाकत आहे, ताडपत्री असेल छत्री असेल झाकत आहेत। नागरिक देखील छत्री घेऊन उभं राहिले दिसत। अचानक पडलेल्या या पावसामुळे हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आहे। पण शेतकरी असतील त्यांच्यामध्ये काजू आंबा पीक असेल त्यांना आता कुठेतरी फटका बसण्याची शक्यता आहे। आणि आपण बघतोय की या मंगळवारच्या बाजार दिवशी जे आलेले गावागावातून खरेदी करण्यासाठी आलेले जे आहेत नागरिक आहेत ते त्यांची दाणा उडवलेली आहे। छत्री घेऊन ते उभे आहेत। काही ठिकाणी जे म्हणजे ओसरी घेऊन काही ठिकाणी ओसरी थांबलेले आहेत। अशाच पद्धतीचं वातावरण आहे। बघतोय की संपूर्ण जे बाजारामध्ये जे रोज दरवेळी मंगळवारी व्यापारी येतात आणि विविध प्रकारचे कडधान्य गावठी बाजार वगैरे घेऊन येतात आणि फळे वगैरे असतात, भाजीपाला असतो, मोठ्या प्रमाणात उलाढाल या बाजारामध्ये होते आणि पावसामुळे ही दाणादाण मोठ्या प्रमाणात उडालेली आहे सगळ्यांचीच। बघतोय की सर्वच जे आता हे पावसामुळे थोडंसं एक थंड आलेलं आहे वातावरणामध्ये, गारवा एकंदरीत निर्माण झालेला आहे। हवामान खात्याने आज अंदाज वर्तवला होता की पाऊस येण्याचा अंदाज देखील वर्तवला होता आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की आता ह्या मोठ्या पावसाच्या सरी बरसत आहेत। आपण बघतोय की सकाळपासूनच विजांचा लखलखाट होता, ढगांचा गडगडाट, दिवस वातावरण ढगाळ होतं आणि एकंदरीत ढगाळ वातावरण आहे आणि दिवसभर असं राहील असा अंदाज होता। आणि आत्ता बऱ्यापैकी मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वच जे व्यापारी आहेत त्यांनी आपली दुकानं देखील बंद केलेली आहेत। काही दुकानं आणि काही पावसाच्या सरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये दाणादाण दिसत आहे। एकंदरीत मोठं नुकसान होण्याची देखील शक्यता आहे, कारण धावपळ सुरू आहे, व्यापाऱ्यांची धावपळ आपल्याला बाजारामध्ये दिसते। त्यामुळे एकंदरीत शेतकरी देखील नुकसान होण्याची शक्यता एकंदरीत वर्तवली, पण हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आपल्याला दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश टुडे कोकण साध्या कणकवली।